स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये। आपण या चॅनलमध्ये शेअर मार्केटविषयी शिकण्याचा अथवा छोट्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो। तर आज आपण इंट्राडेमध्ये स्टॉक बाय करताना अथवा केल्यानंतर स्टॉप लॉस कसा लावायचा, तसेच होल्डिंगमध्ये शेअर्स असताना स्टॉप लॉस कसा लावायचा, असे स्टॉप लॉस विषयी अनेक प्रश्न बिगिनर्सना सतावतात। तर आपण स्टॉप लॉस सोप्या व सरळ भाषेत स्टेप बाय स्टेप अगदी सविस्तर व लाईव्ह पाहणार आहोत। मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटी देतो व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमच्या सर्व शंका दूर होतील। व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता बरं का, कारण व्हिडिओच्या शेवटी बिगिनर्सना एक स्पेशल टिप आहे, जी टिप तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नुकसानीपासून वाचवेल। तर चला मित्रांनो, सुरुवात करूया। आपण zerodha ॲप्लिकेशनमध्ये आलो आहोत। मी तुम्हाला एखादा शेअर बाय करताना स्टॉप लॉस अथवा टार्गेट कसे लावायचे ते दाखवणार आहे। उदाहरणार्थ मित्रांनो, हा फेडरल बँकचा मला आता शेअर घ्यायचा आहे अथवा MIS हे दोन ऑप्शन आपल्याला आहेत। CNCमध्ये पोझिशन आपण जर बनवायचं असेल तर 1 दिवसापेक्षा जास्त जर शेअर्स आपल्याकडे ठेवायचे असतील तर CNCमध्ये ऑर्डर आपण टाकतोय। CNC आपण क्लिक केल्यानंतर हे दोन ऑप्शन येतात, त्यामध्ये स्टॉप लॉस आणि टार्गेट हे असे दोन ऑप्शन येतात। तर MISमध्ये आपण क्लिक केलं तर आपल्याला हे स्टॉप लॉस देता येत नाहीत, म्हणजे आपल्याला ते सेट करता येत नाहीत। म्हणजे वन डेमध्ये सुद्धा आपल्याला स्टॉप लॉस कसा लावायचे ते आपण सुरुवातीला बघू, नंतर पोझिशनमध्ये CNCमध्ये जाऊन सुद्धा आपण स्टॉप लॉस कसा सेट करायचं ते पाहू। उदाहरणार्थ हा MIS आहे। MISमध्ये जर एखादा शेअर घेतला असेल त्यानंतर मला स्टॉप लॉस लावायचा, बाय करावा लागतो। बाय केल्यानंतर आपल्याला हा येथे SL म्हणून दिले असते, या SLला आपण क्लिक केल्यानंतर तर सध्या फेडरल बँकची प्राईस 86 रुपये 90 पैसे किंवा 85 पैसेच्या आसपास चालू आहे मित्रांनो। हा शेअर 85 रुपयाला आल्यानंतर 86 रुपये आल्यानंतर हा ट्रिगर होतो मित्रांनो। ट्रिगर म्हणजे काय आहे, 86 रुपयाला जेव्हा हा शेअर येईल तेव्हा हा एक्सचेंजला ऑर्डर प्लेस होईल। त्यानंतर 85 आणि 86च्या या दरम्यान कुठल्याही किमतीला माझा ऑर्डर एक्झिक्यूट होऊ शकतो। हे झालं SL ऑर्डर मित्रांनो। त्याचबरोबर SLM ऑर्डर म्हणजे काय आहे, ह्यामध्ये तुम्हाला प्राईजला लिहिण्याची गरज नाही, डायरेक्ट ट्रिगर प्राईस टाकू शकता। 86 रुपये जर ट्रिगर प्राईस तुम्ही टाकला, ऑटोमॅटिक तुमच्या प्राईजला 86 रुपये जेव्हा येईल फेडरल बँक, तेव्हा ऑटोमॅटिक तुम्ही ह्या ट्रेडमधून एक्झिट होईल। व्हॅल्युएशनला जर आपण स्टॉप लॉस लावायचा तर तो कसा लावायचा, CNCमध्ये आपण गेल्यानंतर इथे मार्केटला आपण गेलो, मार्केटला गेल्यानंतर सेट स्टॉप लॉस म्हणून इथं एक ऑप्शन दिलेलं आहे। इथं सेट स्टॉप लॉसमध्ये आपण जर गेलो, किती टक्के आपण लॉस करण्याची तयारी आहे आपली, एक समजा 2% आपला प्लॅन आहे, 2%मध्ये आपण लॉस डिफाईन केले, 2% जर लॉस झाला या ट्रेडमध्ये तर मी या ट्रेडमधून बाहेर पडणार आहे। त्याचबरोबर आपण टार्गेटसुद्धा यामध्ये लावू शकतो मित्रांनो। यामध्ये मला 2%चा लॉस मला मान्य आहे, तर 4% मला टार्गेट हवा मित्रांनो। तर आपण इथं 4% टार्गेट आपण इथं सेट करून आपण इथं बायला क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक फेडरल बँक हा बाय होईल मित्रांनो। आता इथं दाखवलेलं आहे बघा, फेडरल बँक 86 रुपये 85 पैशाला बाय झालीमध्ये जर गेलं तर फेडरल बँकचं इथं दाखवलेलं आहे बघा। इथं 85 रुपये 20 पैसे हे माझं स्टॉप लॉस, याची प्राईस चालू आहे 87 रुपये 10 पैसे, 85 रुपये 20 पैसे माझं स्टॉप लॉस आहे, 90 रुपये 45 पैसे माझं टार्गेट आहे। आता हे जेव्हा ह्यातून कुठलाही सुरुवातीला जर पहिल्यांदा जर 90 रुपये 45 पैसे ह्या प्राईजला जर जाऊन शेअर पोचला तर 90 रुपये 45 पैसे ही GGT ऑर्डर प्लेस होईल आणि ऑटोमॅटिकली मी त्या ट्रेडमधून बाहेर ऑर्डर आपण यामध्ये लावलेले आहेत। एक तर आपला स्टॉप लॉस सुद्धा लावलेला आहे, त्याबरोबर आपल्याला टार्गेट सुद्धा लावलेलं आहे। धन्यवाद। मार्केटचे भारताचे वॉरेन बफेट म्हणून संबोधले जाणारे श्री राकेश झुनझुनवाला हे म्हणतात की प्रिपेअर फॉर लॉसेस आर पार्ट अँड पार्सल ऑफ स्टॉक मार्केट। म्हणजे मित्रांनो, कोणतीही ट्रेड अथवा इन्व्हेस्टमेंट करत असताना टार्गेटऐवजी रिस्क डिफाईन करा, कारण लहानपणापासून आपल्याला टार्गेट अचिव्हमेंट करणे आपल्या मनावर बिंबवलेले असते। शाळेत असताना आपल्याला 80%, 85%, 90% मार्क भेटलेच पाहिजेत असे आपल्या पालकांची अपेक्षा असते। ते पूर्ण करण्यासाठी आपण त्या दिशेने प्रयत्न करतो। त्यानंतर जॉबमध्येही तसेच
तेही जॉब टार्गेट ओरिएंटेडच असते. मित्रांनो, लहानपणापासून आपल्या मनावर बिंबवलेलं आहे. परंतु शेअर मार्केटमध्ये त्याच्याबरोबर विरुद्ध आहे. कारण शेअर मार्केटमध्ये आपण एखादा ट्रेड घेतला, ट्रेड योग्य दिशेने जात असेल तर ठीक आहे, पण ट्रेड आपल्या विरुद्ध दिशेला जात असेल तर ते आपल्याला मान्य होत नाही. लॉस घ्यायला तयार होत नाही, कारण आपला लॉस आपण डिफाईन केलेलाच नसतो. त्यामुळे आपल्याला मोठ्या लॉसला सामोरे जावं लागतं. त्यामुळे कधीही प्रोफेशनल ट्रेडर्स प्रथम लॉस डिफाईन करतात, नंतर टार्गेट. त्यामुळे ट्रेड घेत असताना मित्रांनो हे जरूर लक्षात ठेवाल अशी आशा करतो. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा असेच एज्युकेशनल व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, शिकत राहा, कमवत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.